आज आपण सेगमेंट म्हणजे रेषाखंड याबद्दलचे महत्वाचे मुद्दे पॉइंट्स बघणार आहोत. सेगमेंट फर्स्ट लेट अस सी द डेफिनेशन, त्याची व्याख्या आपण पाहूया. सेगमेंट बनण्यासाठी इफ वी कन्सिडर 2 पॉइंट्स, सपोज A and B, we are not getting segment, but we require again infinite points there, and which are between A and B. So together, when we think about points A and B, points A and B and union with all points between A and B, A आणि B च्या दरम्यानचे सर्व बिंदू, all points between A and B. A आणि B हे दोन बिंदू आणि त्यांच्या दरम्यानचे सर्व बिंदू यांचा संयोग संच म्हणजे रेषाखंड बनतो. आता या रेषाखंडाच्या बद्दल आणखीन काय माहिती पाहिजे ते आपण पाहूया. नंबर 1, डेफिनेशन ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स. रेषाखंडाची एकरूपता पाहिजे आणि इफ वी ड्रॉ सेगमेंट AB and the distance between A and B, if it is 6 centimeter, the length of AB is equal to 6. ही रेषाखंडाच्या लांबीबद्दल आपण असा विचार करायचा आहे. AB ची लेंथ जर 6 सेंटीमीटर आहे आणि इफ देर इज अनदर सेगमेंट CD and if the length of this segment is again 6, लेंथ इक्वल, दोन्ही रेषाखंडांची लांबी समान आहे तर ते रेषाखंड एकरूप आहेत. They coincide each other, एकमेकाशी तंतोतंत जुळतात. So we can write that segment AB is congruent with segment CD. हा कॉन्ग्रुएन्सीचा सिम्बॉल आहे, एकरूपतेचा हा खूण आहे, ही वापरायची आहे. तेव्हा दोन रेषाखंड एकरूप आहेत म्हणजे त्यांची लांबी समान असली पाहिजे. आता जेव्हा रेषाखंडाच्या एकरूपतेचे गुणधर्म काही पाहूया आपण. प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट. नंबर 1, रिफ्लेक्सिव्हिटी, परावर्तनता. प्रत्येक रेषाखंड स्वतःशी एकरूप असतो. एव्हरी सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू इटसेल्फ, म्हणजे कोणताही रेषाखंड हा स्वतःशी एकरूप असतो. हा पॉइंट तुम्ही लक्षात ठेवायचा. म्हणजे तुम्ही असं लक्षात ठेवा, सेगमेंट AB इज कॉन्ग्रुएंट टू segment BA or AB. Definitely this is known as reflexivity. आता symmetry मध्ये you can use that if AB is congruent with CD, AB हा CD शी एकरूप असेल तर CD हा AB शी एकरूप असतो. म्हणजे तुम्ही असं लक्षात ठेवायचं, if segment AB congruent with segment CD, then definitely remember that segment CD is congruent with segment AB. AB हा CD शी एकरूप असेल तर CD हा AB शी एकरूप असतो. First segment congruent with the second, then second segment is congruent with the first. आणि ट्रान्झिटिव्हिटी कशी होणार आहे ती पाहू शकता तुम्ही. जर आपल्या समोर ट्रायंगल आहे किंवा क्वाड्रिलॅटरल आहे, पॉलिगॉन आहे, तर कंपॅरिझन कसं करतो आपण? AB and BC are equal. This is given. AB is congruent with BC and AB is congruent with AC. That is given. AB हा BCC congruent आहे असं दिलेलं आहे. AB हा ACC congruent आहे, एकरूप आहे असं दिलेलं आहे. Then what about AC and BC? They must be congruent. This is known as transitivity. Transitivity कशी लक्षात ठेवता येईल? If segment AB is congruent with segment CD and segment CD is congruent with segment EF, then definitely first segment and the third segment, they are definitely congruent. This is known as transitivity. Segment AB, it is congruent with segment EF. याला transitivity म्हणायचं. After that, let us see the midpoint of any segment. What is the midpoint of any segment?
If the length of the segment AB is 10, then we can find out point M between A and B. A आणि B च्या दरम्यान M हा असा पॉइंट घेता येईल की AM is equal to 5 and BM is equal to 5. In that case, M is the midpoint. Every segment is having only one and one midpoint. प्रत्येक रेषाखंडाला एकच मध्यबिंदू असतो. ही प्रॉपर्टी तुम्हाला लक्षात येईल. याच्यामध्ये काय होतंय, सेगमेंट AM आणि सेगमेंट BM आर कॉन्ग्रुएंट, देन डेफिनेटली M इज द मिडपॉइंट ऑफ सेगमेंट AB. तर मिडपॉइंट ऑफ सेगमेंट AB ही प्रॉपर्टी लक्षात ठेवायची. आणि आफ्टर दॅट वी कॅन कम्पेअर सेगमेंट्स. फॉर एक्झाम्पल, इफ देर इज रेक्टेंगल, सपोज दिस इज रेक्टेंगल A, B, C, D is rectangle given. Then remember that AB breadth, BC length. We can compare segment AB and segment BC. Length unequal. त्यांच्या लांबी असमान आहेत. याच्यामध्ये BC ची लेंथ आणि AB ची लेंथ याच्यामध्ये कंपॅरिझन करता येतं. You can see that BC is greater than AB. That is the comparison. दोन रेषाखंडांच्या लांबीवरून त्यांची कंपॅरिझन तुम्ही करू शकता. अबाउट सेगमेंट, रेषाखंडाबद्दल एवढी माहिती ही आपल्याला परमनंटली कायम लक्षात ठेवायला पाहिजे.